10 मिनिटं काय वाद येईल रे आज भूक लागली ती खबर आम्हाला ते सिम्पटम्स तुझे पुढे मार वर मार वर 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 म्हटल्या पुढे रे खरं वर काय जेव्हा तुझ्या म्हणून टाकलं कॅमेरा वर म्हटल्या पुढे रे काय पुढे अरे तरी मेसेज केलाय डायरेक्ट तो म्हणा माझ्याकडे कॅमेरा म्हणणार डायरेक्ट मारा बी आलो सगळं पट्टलं कॅमेरा सगळं सो दे लाईव्ह इंटरप्टेड ड्यू टू सम टेक्निकल प्रॉब्लेम्स अरे लाईव्ह इंटरप्टेड ड्यू टू सम टेक्निकल प्रॉब्लेम्स वर मारीत झालं बाबा म्हणल्या मरे तिथल्या नौका दहा झाले पर मॅच अरे बॉल बॉल मार मार कॉलला चुकला रे हा कॉलला चुकला रे गोल गेम सोपवली अरे वडला मला रे आज पावणार वडल्या म्हणलं रे किरे लो लवले तर आवाज हे पावनी मरतो तुझो कोच किरे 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 स्टँड ना नो स्टँड किराक जा तू हा मारे सिनियर कोच मारे साहेब मार वर मार गुड बॉल काल बडी काल मायगाडू एक स्पीकर दोरे आता सिकरेन के सुनील छेत्री के साथ अभी बॉल था और ये निकल गया और अभी मोरजिम से जो मैनचेस्टर यूनाइटेड की टीम खेल रही है और ये बॉल चला रहे और फिर से बॉल मिस हो गया और ये किधर गया डिफेंडर मैनचेस्टर यूनाइटेड का मोरजिम विंटेज एफसी का पकड़ लिया गोलकीपर ने बॉल पकड़ लिया और ये बेहतरीन शॉट और ये गोल कर नहीं पाई और ये मुझे लगता है ये गोल की तरफ कोई को चेंज बाय अच्छे कमेंट्री गुड कमेंट्री बाय मिस्टर आतिश शेडगावकर गुड कमेंट्री लाईव्ह घेतला की लाय केला असली ते आले रे ये आतिश शेडगावकर है अच्छी कमेंट्री देता है आतिश
युट्यूबर येतलो ओके आती युट्यूबर मर समतो ए करा प्रसन्ना नाईक सबस्क्रायबर बाबा प्रसन्न नाईक 4000 झाले सध्याचे ओके रा 4000 हे वगैरे 4000 तो माझेलाच करता मला ओके सध्या कितल्या 468 सबस्क्रायबर हा 468 आती तोंड पळोवन सगळे आमकां एक गावातले हांगा आसता 2000 सबस्क्रायबर तरी सगळे फ्रॉम सोड सोड वॉच गो तेवटेन गोल कितले मारले 10 गोल ए 10 गोल कितले रे 10 गोल आदेश कितले 10 गोल 10 गोल झाले आय थिंक 2 जाय मागीर 12 गोल मारले काय कितें पार्टी सगळ्यांक जाऊ शकता पहिले मारून सगळ्यांक कवर पाहिजे मनीष बांगडे धरले काय ना हो केन्ना बड झालो तो अरे बरें म्हणूंक ना बांगडे आमी मोरचे हाडूंकच दिना तेन्ना मागीर हितूतले बांगडे ते चारीन घालता ते भाजता पळय तो ते प्लॅनिंग आहा मरे तेजी चारीन बरें मॅरिनेशन अनेक मारता पळय वच गो डिफेंडर आमचे का तेंचे नावान घातल्या अमूक घालू ना अमूक वेळ सोड म्हणून मारता एक तरी मारता रे घाल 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 शॉट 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 गुड पास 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 अवे काय एक गोल कितले 11 आले 11 रे लेवल 0 नेट फुटोंक ना म्हणून लेवल 0 बाय मोरजिम टीम मोरजिम मरे FC गोवा FC गोवा विंटेज FC मोरजिम मरे हा अगेन्स्ट कोण शिकेरीम केरे स्पोर्ट्स क्लब आणि एक म्हणलं खंय व्हरताय सांग पहिले मारून दी मरा आता हांगा टीव्हीच्यान वयतना थंय मेजर बेकरी मेळटा हांगासर आनी कितें कुकीज कुकीज जाणार रे मेजर बेकरेन कितें दिवप तांकां तांकां रे पॅटीस आणि फक्त पॅटिसान भागयता 12 गोल मारे जाल्यार 12 मारे जाल्यार कितें तरी दिवंक जाय शेक दिवया शेकार जाले आनी कितें 12 गोल मारे 12 गोल असले काय 12-0 हा 12-0 मरे अजून जावंक ना रे एक जावनी राव रे जातलो रे आता तू कितें मनान कितें हे जावंक जाय म्हणटा तुका म्हाका जाय मरे चेंज गुड वयर रश करा न्हू आबूच जावन हेड हेड विसर्जन झालं न्हू उपरांत कॉल करता कळ्ळें सांगतले खंय आज सांग न्हू हे करा विंटेज SC मोरजिम 12 गोल से जीत गई है 12 जिंकले मरा शिकेरीम विथ 0 गोल तो वो क्या बोल रहा है दिमाग खराब कर रहा है बोल रहा है
प्राइज घेऊन येता करतो प्राइज प्राइज घेऊन येता कोण? मॅन ऑफ द मॅच घेऊन घ्या. ते दौडच्या पडटा न्हू प्रत्येक मॅचीक दिवच्या पडटा. स्पॉन्सर कोण असता बंद कर रे. स्पॉन्सर कोण असता स्पॉन्सर वेदांता न्हू आता बेस्ट नाव वेदांता लीग.